our headmistress to escort our chief guest, Honorable Shri Pratap Singh Rane, to hoist the flag. वरून केलेला मार्गक्रमण संचलन आपल्या संघभावना जागृत करून सर्वांना एक बरोबर घेऊन जाते. म्हणून मी आमच्या शाळेचे प्रमुख शारीरिक शिक्षक श्री आनंद गावकर सर आणि परेड स्कूल कॅप्टन कुमार प्रेम कुमार सडेकर यांना विनंती मास्टर सचिन गावडे. Red symbolizes fighting spirit, leadership qualities, power, sincerity and strength. It motivates us to take action. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात परत एकदा स्वागत करावे. क्रीडा मेळाव्याचं मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर आसनस्थ व्हावं. आपला टर्नआउट म्हणजे ज्या तऱ्हेनं तुम्ही ही कवायत वगैरे केली त्याच्याबद्दल मी सर्व शिक्षक, जी मुख्याध्यापिका आणि सर्व मुलांचं, विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो. आणि आता होणाऱ्या या स्पर्धेमध्ये, क्रीडा स्पर्धेमध्ये कोणी जिंकेल कोणी हरेल
आणि ह्यालाच म्हणतात स्पोर्ट्समन स्पिरिट. म्हणजे ही तुम्हाला सुरुवातीलाच एक बाळकडून दिलं जातं. मग तुम्ही पुढच्या जेव्हा तुम्ही प्रौढ व्हाल, शाळा कॉलेजेस वगैरे उच्च शिक्षण घेऊन तुम्ही पुढे जाल, तेव्हाही तुम्हाला कधी कधी सगळ्याच वेळेला जीवनात आपण जिंकू शकत नाही, परंतु हारे खावे लागते. एक पाऊल मागं, 2 पावलं पुढं, अशा तऱ्हेनं आपण पुढं गेलं पाहिजे. आणि ते हसत खेळत जिंकू किंवा पडू, पडू म्हणजे मागे राहू, हरू, त्याचं वाईट वाटून घ्यायचं नसतं. मोठ्या जिद्दीनं पुढे जायचं. तेव्हा ह्या अशा क्रीडा मेळाव्याला मी तुमच्या वयाचा होतो, पण माझ्या शाळेमध्ये तिथं मुष्टियुद्ध असायचं. तर आणि ते बी इथं तेव्हा शाळा नव्हत्या. विमुक्तीपूर्वी तर पोर्तुगीजाचं राज होतं, छोट्याशा शाळा असायच्या वगैरे. आज शाळांचं जाळं, विश्वविद्यालय आणि उच्च माध्यमिक शाळा, कॉलेजेस वगैरे सर्व त्याचं जाळं पसरलेलं आहे गोमंतकामध्ये. नाही नाही, उगीच गडबड करू नका. आता इव्हेंट झालाय ना, आता इव्हेंट झाला. Now, here there is a result of 100 meter 9 and 10 boys. The first Pallavi, 3rd place, Kishori Naik. Girls, congratulations to all the winners and Kishori Naik to take their places on the victory stand after this session of Blue House. Second place goes to Pallavi Parwar of Blue House. Audience, please clap for the winners. And the third place in 100 meter running of 9th and 10th girls goes to Kishori Naik of Red House. Congratulations winners and thank you very much sir.